आरंभ केला जातोय. सैफ येतोय गोलंदाजीवरती. पहिला चेंडू तेज सरळ होता. अगदी चेंज ऑफ पेस इथे केला जातोय. यावेळी आपण पाहतोय सलगच्या 5 चेंडूवरती जर उत्तुंग 5 षटकार जर खेचले गेले आदरणीय मंथनजी मुरकर सर यांच्याकडून रोख रक्कम 2000 रुपयाची धनराशी जिंकण्याचा प्रयत्न कोण करेल. नंतरचा चेंडू चेंज ऑफ पेस इथे खेळला जातोय 2 धाब्यांसाठी. वैयक्तिक खातं असेल संघाचं खातं असेल धावांचा श्री गणेशा केला जातोय. फलंदाजी मार करून आपण पाहतोय शुभम आहे. दुरुळ गावाला बिलॉंग करणारा हा शुभम आहे. अलाउड कार्पेट ही खेळाची खासियत राहिली आहे शुभम. नंतरचा फटका चांगला क्षेत्ररक्षण इथे घडलं जातोय. चेंडू यावी चाललाय पुढे एकदा 2 धाब्यांसाठी इथे खेचला जातोय. विनंती असेल समालोचन कक्षाच्या समोरून थोडंसं दूर व्हायचं असेल. प्रेक्षक वर्ग आपल्याला विनंती असेल आपण बसून तरी घ्या नाही तर थोडंसं दूर व्हा. प्रेक्षक वर्ग आपल्याला विनंती असेल. जाऊया मैदानाच्या दिशेने. जर्सी नंबर 80 सैफ. सैफच्या नंतरचा बॉल हेलिकॉप्टर खेळायचा होता. टायमिंग जुळत नाहीये. चांगला लेंथ वरती गोलंदाजी केली जाते. बॅक ऑफ हँड गोलंदाजी केली जाते. क्रिकेटवरती जर आणि तरला महत्व दिलं जात नाहीये आणि अनिश्चिततेचा खेळ म्हणजेच काय तो क्रिकेटचा खेळ इथे रंगला असेल. पुढे यार शुभम सज्ज झाला असेल. नंतरचा चेंडू फुलटॉस होता. अलाउंड कार्पेटने खेळण्याचा प्रयत्न होता. येतो इथे डॉट बॉल. षटक पहिल्याचा खेळ इथे समाप्त होतोय. धावसंख्या टीमची टोटल स्कोर कार्ड रिजन वरती 4. पहिल्या षटकाचा खेळ इथे समाप्त केला जातोय. धावसंख्या टीमची टोटल 4. आयुब गोलंदाजी बार करून दाखल होणारा गोलंदाज आपण पाहतोय. जर्सी क्रमांक 17 करतोय का इथे विजयाचा महाखतरा. आयुब याबी दाखल झाला असेल आणि याबी आपण पाहतोय अफान. अफानचं तुफान या खेळांगणावरती पाहायला भेटणार आहे का तो अफान. आणि पहिल्या चेंडूवरती चेंडू इथे पाठवला जातोय सीमा लाईन बॉर्डर लाईनच्या बाहेर. 4 धाब्यांसाठी इथे खेचला जातोय. दणदणीत येतोय चौकार. या 4च्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या 8 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. आयुब गोलंदाजी मार करून नंतरचा चेंडू पुन्हा एकदा लावून कार्पेटने खेळीला फटका. हसवत फसवत चेंडू चालला असेल एक्स्ट्रा कव्हर बॉर्डरलाईनच्या बाहेर. 4 धाब्यांसाठी इथे खेचला जातोय. अप्रतिम फलंदाजी इथे खेळली जाते. अफानचं तुफान मैदानामध्ये पाहायला आहे आणि तो तुफान इथे दाखवून दिला जातोय. आपण पाहतोय जय हनुमान क्रिकेट क्लब सोमेश्वर आयोजित SPL यानी की सोमेश्वर प्रीमियर लीग जल्लोष नाईट अँड ड्रमचा 2K25 म्हणजेच काय 2025 ची परभणी आपण पाहतोय. क्रिकेट प्रेमींसाठी लाभलेली ही क्रिकेटची परभणी. याची डोळा त्याची सोळा रंगलाय SPLचा महासोळा. नंतरचा चेंडू चांगलं क्षेत्ररक्षण इथे एक्स्ट्रा कव्हरच्या रिजनमध्ये होतोय. कोणत्या प्रकारची धाब इथे दिली जात नाहीये. येतोय डॉट बॉल. 2 शेर आहे समी 1.25 शेर आहे. हा दाखवणारा हा चेंडू होता. नंतरचा चेंडू थोडासा फसवा राहिलाय. दांडी गुल इथे होते. विकेटचं पतन. पहिला धक्का पहिला हादरा. नवीन बॅटर वनडाऊनच्या स्वरूपामध्ये अमान काझी मैदानामध्ये हा दाखल झाला असेल. अमान काझीवरती विश्वास दाखवला जातोय. अमान इथे पाहायचंय किमान पोहोचतोय का चेंडूवरती. डॉट बॉलने आपला फलंदाजीला इथे सुरुवात केली असेल. षटक 2चा खेळ इथे समाप्त झालाय. 2 षटकांचा खेळ समाप्त. टीमची टोटल धावसंख्या 1 गडी बाद 12 या धावसंख्येवरती टोटल 10 चेंडू फेस केले गेले आणि 12 धावा आतापर्यंत खर्च केले जात आहेत. 1 गडी थोडासा इथे बाद झाला असेल म्हणजेच काय येणाऱ्या 10 चेंडूवरती कोणती रणनीती असेल कोणते फटके इथे चॉईस केले जाणार आहेत. टीम मिटिंग घेतली जाते चर्चा केली जाते आणि चर्चेला उदाहरण कोणाच्या नावाचं कोणत्या संघाच्या नावाचं येणाऱ्या काळामध्ये सांगून जाणार आहे. सादाब गोलंदाजी मार करून गोलंदाज दाखल केला जातोय. सादाब पंचांच्या उजव्या हाताकडून अर्थातच काय हरंड विकेटने गोलंदाजीला सुरुवात करतोय. सादाब पहिला चेंडू. पंचांचा सिग्नल यावी दिला जातोय. थोडासा ऑफस्टिकच्या बाहेरून जाणारा चेंडू होता. लेग साइड 4 ऑफ साइड 3 हे क्षेत्ररक्षण लावलं असेल सादाबने आपल्या गोलंदाजीवरती. समोर आहे निरुळ गावाला विलंब करणारा शुभम आणि शुभमसाठी पुन्हा एकदा सेम टप्पा सेम रिझल्ट ऍक्शन रिप्ले इथे नमुना पेश केला जातोय. शादाब कुठेतरी थोडीशी लाईन बिघडलाय. लाईन वरती विचार करणं या शादाबला आता गरजेचं असेल. तो शादाब यावी विचार करेल का यावी आपण पाहण्यासारखं असेल. सलगच्या 5 चेंडूवरती जर 5 षटकार इथे खेचले गेले मंथनजी मुरकर याचकडून रोख रक्कम क्रॅश प्राइज 2000 रुपयाची धनराशी जिंकण्याचा प्रयत्न कोणता फलंदाज करेल यावी
ओ युटी बॉक्स आउट. सुपर डुपर 6 यावी मारलाय. पण या बॉक्स क्रिकेट मध्ये या 6 ला महत्व दिलं जात नाहीये. शुभम परतलाय. मोठा सितारा मैदानाच्या बाहेर यावी दाखल केला जातोय. शुभम क्रीडांगणाच्या बाहेर आणि शुभमची जागा घेण्यासाठी नवीन बॅटर मैदानाच्या दिशेने यावी आपण पाहतोय. जासिम काझी. जासिम काझी मैदानाच्या दिशेने आलाय. बाहुबली म्हणून या खेळाडूची ओळख राहिली आहे. ताकद नजाकत यावेळी करायचे कष्ट मैदानामध्ये. कष्टाचं फळ नवी तुमच्या बाजूने लागत असतं आणि कष्टाचं फळ आता कोणत्या संघाच्या बाजूने लागणार आहे. नंतरचा चेंडू स्लोवर डिलेव्हरी. विकेटचं पतन. पुन्हा एकदा अजून एक धक्का. सिल्वर डकचा शिकार इथे बनवला गेला आणि सिल्वर डकचा शिकार बनल्यानंतर तो देखील तंबूच्या आसऱ्याला चाललाय. धावा अजूनही रोखल्या गड्या आहेत. धावसंख्या टीमची टोटल आहे 14. गडी आतापर्यंत गारच झाली 3-3. वॉटो गोलंदाजी वॉटो मॅच. काय सामना रंगलाय. नवीन बॅटर मैदानाच्या दिशेने दाखल केला जातोय. नंतरचा चेंडू इबाससाठी चांगल्या ब्लॉकल पद्धतीचा होता. ब्रह्मास्त्र इथे वापरलं जातोय. क्रिकेटवरील ब्रह्मास्त्र म्हणजेच काय परफेक्ट यॉर्करचा चेंडू इथे वापरला जातोय. इबाससाठी इथे डॉट बॉल येतोय. नंतरचा डिजिटल चेंडू आडुलांड कार्पेट मिड विकेट रिझर्व मध्ये चांगलं क्षेत्ररक्षण घडलं जात आहे. अजून एक येतोय डॉट बॉल. षटक 3चा खेळ इथे समाप्त झाला असेल. 3 षटकांचा खेळ समाप्त. टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्ड रिझन वरती 14 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. काही घडू शकतं. क्रिकेट हा अनिश्चिततेचा खेळ आहे. समोर जर विचार करायला गेला तर 6 धावा आहेत. एका दुसरा मोठा षटकार जर इथे खेचला गेला अमानच्या बॅट मधून तर सामन्याचं रूप नक्की बदलणार आहे. आणि रूप बदलण्यासाठी स्वरूप करावं लागेल. स्वतःला सिद्ध करावं लागेल. आयुष्यात ज्यावेळी स्वतःला तुम्ही सिद्ध करता त्यावेळी संशयाने बघणाऱ्या नजरा तुमच्याकडे आदराने झुकतात आणि तो आदर आता दाखवावा लागेल. अनेक वेळा ज्यावेळी संघ केटीएम वागटणे संघ ज्यावेळी संघ अडचणीत होता त्यावेळी अमानकडे पाहिलं होतं. तोच पाहायचंय काय करेल काय बिघडवेल येणाऱ्या काळामध्ये पाहायचंय. गोलंदाजी मार करून तोहितला इथे दाखल केलं जात आहे. अष्टपैलू असणारा हा तोहित गोलंदाजी मार करून एका ऍक्शन मध्ये 2 गोलंदाजी करण्यासाठी ओळखला जाणारा तोहित पहिला चेंडू होता अगदी फलंदाजापासून दूर नेला जातोय. म्हणजेच काय लेग कटचा मारा इथे खेळला गेला होता. येतोय पहिला चेंडू इथे डॉट बॉल फेकलाय. गोलंदाजाचा कॉन्फिडन्स थोडासा आत्मविश्वास वाढला असेल. आत्मविश्वास वाढलाय. पहिला चेंडू डॉट दिला जातोय. अमान्य खेळीला किमान फटका होता. किमान धावा मोजू शकत नाहीये. स्वतःच्याच गोलंदाजीवरती स्वतः क्षेत्ररक्षण केलं जात आहे. कोणत्याही प्रकारची धाव नाहीये. हाय व्होल्टेज ड्रामा होणार. धावसंख्या 14 वरती अडून राहिली असेल. नंतरचा चेंडू चेंज ऑफ पेस होता आणि डिक्लर 2 धावांसाठी इथे खेचला जातोय. 2-2 धावा अर्जित करून आता काही होणार नाहीये. येणाऱ्या चेंडूवरती येणारे मोठे फटके हवे खेळणं गरजेचं असेल. तो जर्सी क्रमांक 09 मैदानाच्या आतून गोलंदाजी करतोय. ऑफसाईड 4 लेग साईड 3 हे क्षेत्ररक्षण इथे सजवलं जातंय आणि त्या क्षेत्ररक्षणावरती कशा प्रकारे अमान किमान धावा इथे मोजेल का आपल्या संघासाठी. नंतरचा चेंडू मोठा फटका खेळला जातोय. चेंडूला पाठवून दिलं जात आहे. चेंडू चाललाय सीमारेषा बॉर्डरलाईनच्या बाहेर. 6 धावांसाठी इथे खेचला जातोय. बल्ले चिराजन रन मिले गया आरडा डजनवाला फटका होता. या षटकाराच्या मदतीने धावसंख्या 22 धावसंख्येवरती धावसंख्या जाऊन पोहोचली असेल. या इनिंग मधला शेवटचा चेंडू शिल्लक राहिलाय. गोलंदाजी मार करून तो समोर आहे. कोणती रणनीती आखली जाणार. येणाऱ्या या शेवटच्या चेंडूवरती कोणता फटका इथे चॉईस केला जातोय. कार्पेट आणि कार्पेट खेळला फटका. चेंडू गेलाय सीमारेषा बाहेर. 6 धावांसाठी दणदणीत खडखडीत होता एसपीएलचा षटकार. एसपीएलच्या षटकाराच्या मदतीने धावसंख्या जाऊन पोहोचली 28 या धावसंख्येवरती आणि 29 म्हणजेच काय 29 धावांचं लक्ष यावेळी ठेवलं गेलंय ऑल राजूड्या संघासमोर. बघूया येणाऱ्या काळामध्ये 20 चेंडू आणि 29 धावांची गरज असेल. कोणती रणनीती आखली जाणार दुसऱ्या इनिंग मध्ये आपण थोड्याच वेळात सांगूया. यानंतर होणारा सामना ऑल कर्ला विरुद्ध त्रिमुखी कोळंबे. दोन्ही संघांना विनंती असेल नाणेकौल घेण्यासाठी मित्रांनो आपण समर्थन कक्षामध्ये या. यानंतर होणारा सामना ऑल कर्ला वर्सेस त्रिमुखी कोळंबे. दोन्ही संघांना फर्स्ट कॉल असेल. आपण नाणेकौल घेण्यासाठी आमच्या कॉम्बॉक्स मध्ये जोडले जा.
पण आता या दुसऱ्या मॅच मध्ये दुसऱ्या इनिंग मध्ये काय दाखवून देईल बॅट मधून निघतोय एसपीएल चा षटकार या षटकार खेचल्यानंतर टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्ड वरती पोहोचली जाते 8 वरती मांडायचा विजयाचा ठाट 8 माठ ठाट करेल का अक्षय गुरवचा हा येणारा बॉल पॅडल शिफ्टचा खळा पंचांचा सिग्नल यावेळी दिला जातोय व्हाईट +2 टोटली 3 धावा या चेंडूवरती मोजल्या जात आहेत अक्षयची गोलंदाजीवरती लेन थोडीशी यावेळी बिघडली असेल या चेंडूवरती 3 धावा दिल्या जात आहेत 3च्या मध्ये तरी धावसंख्या दुहेरी अंकांमध्ये इथे प्रवेश करते आहे टीमची टोटल धावसंख्या 11 आयुब आपण पाहतोय मागच्या सामन्यामध्ये थोडासा शांत राहिला होता शांत बसला निरीक्षण केलं आणि योग्य वेग मध्ये कार्यक्रम करायचा आहे योग्य टप्प्यामध्ये आपल्याला कार्यक्रम करायचा आहे तो कार्यक्रम करण्यासाठी पुढे तयार आयुब हेला फटका अप्रतिम होता 2 धावांसाठी इथे खेचला जातोय पाहिलं होतं पॉइंट रिझर्व मध्ये कोणताही क्षेत्ररक्षक नाहीये पहिलं षटक हे पॉवर प्लेचं आहे या पॉवर प्लेच्या षटकामध्ये आपल्याला धावा कुटायच्या आहेत बनवायच्या आहेत आणि त्या बनवल्या जात आहेत नंतरचा चेंडू पुन्हा एकदा पंचाने यावी नो बॉलचा इशारा दिला जातोय घातक ठरणारा चेंडू होता पंचाने यावी दिला जातोय नो बॉलचा इशारा नियम क्रमांक 21 इथे क्रिकेटवरील मोडला जातोय नो बॉल 9च्या मध्ये तरी टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्ड वरती जाऊन पोहोचली आहे 14 या धावसंख्येवरती वजाबाकीचा खेळ उलट्या गणिताच्या खेळाला आता इथे सुरुवात झाली आहे आणि तोच उलट्या गणिताचा खेळ इथे केला जातोय नंतरचा चेंडू होता लफ उलटाच होता कन्वर्ट थोडासा होऊ शकला नाहीये त्यामुळे येणार निर्धाव चेंडू अक्षय गुरव काय गोलंदाजी केली जाते पहिल्या 2 ते 3 चेंडूवरती जास्त धावा खर्च केल्या गेल्या येणाऱ्या चेंडूवरती ती गोलंदाजीवरती भरून काढली जाते पुन्हा तयार आयुब खेळण्याचा प्रयत्न यावेळी केला गेला होता येईल इथे सफलपूर्वक डॉट बॉल येतोय षटक क्रमांक 1 चा खेळ इथे समाप्त होतोय टीमची टोटल धावसंख्या 14 येतोय रोनित वरती विश्वास आहे आणि तो रोनित यावी दाखल झालाय
रोनित बारगोडे काय करेल वनडाऊनच्या स्वरूपामध्ये दाखल झाल्यानंतर रोनितसाठी पहिला चेंडू मंदारचा अलंड कार्पेट खेळीला फटका होता. चांगलं क्षेत्ररक्षण तिथे घडतंय. नो चान्स. कोणत्याही प्रकारची धाव इथे मिळत नाहीये. येतो इथे डॉट बॉल. सामना अल्टीमध्ये कल्टी खातोय की काय. आली आहे लहर. येणाऱ्या चेंडूवरती रोनित करणार का महाकहर. नंतरच्या चेंडूवरती येस 2 धावांसाठी इथे महाकर केला जातोय. 2 धावा इथे केल्या जात आहेत. 2च्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्ड वरती पुढे सरकत चालली आहे. 16 या धावसंख्येवरती कम टोटल हाय व्होल्टेज ड्रामा आपण पाहतोय. पुढे त्या मीडियम पेसर मंदार सनगरे ओर द विकेटने पुढील चेंडू आपण पाहायचा आहे. पुन्हा एकदा खेळीला फटका. रिव्हल्सिव्हचा फटका होता. 2 धावा इथे अर्जित केल्या जात आहेत. थेंबे थेंबे धावांचं तळ साच असं म्हटलं जातं आणि ते आता तळ साचच चाललं असेल. 2 धावा मिळते. 2च्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्ड रीजन वरती 18. स्वतःच्या विरोधात केला त्याने खतरा. तो मैदानाच्या बाहेर चाललाय. फोर्डच्या रूपामध्ये अमय बारगोडे मैदानाच्या दिशेने दाखल केला जातोय. निवखल गावाला विलंब करणारा अमय बारगोडे मैदानाच्या दिशेने दाखल केला जातोय. जर्सी क्रमांक 01 झिरो फिगरचा हिरो म्हणून ज्याला ओळखला जातो तो अमय बारगोडे यावेळी आपण पाहतोय. काय करेल काय बिघडवेल अमय बारगोडे. कारण सामना जिंकण्यासाठी अजूनही 3 धावांची गरज आहे. गरज कोणता संघ इथे भागवेल येणाऱ्या काळामध्ये सांगून जाणार आहे. 3 धावा अजूनही बनवावे लागतील. 3 वरती मारणार कोण विजयाची पिन. 3 बिघाडा काम बिघाडा हे म्हटलं जातं. अमयचा नंतरचा चेंडू अप्रतिम खेळला जातो. एक्स्ट्रा कव्हरच्या रिजन मध्ये खेळला फटका. चेंडू चाललाय. नेत्रदीपक येतोय अमय बारगोडेच्या बॅट मधून. घणाघाती चौकार विजयी चौकार इथे खेचला जातोय आणि ऑल राजवाडा संघ हा सामन्यामध्ये आपला दमखम दाखवणारा विजय इथे साजरा केला जातोय.